पिंपवंडी गावचं ग्रामदैवत श्री मळगंगा मातेचा यात्रोत्सव प्रतिवर्षाप्रमाणे साजरा होत असताना कालपासून यात्रा सुरू झालेली आहे। या यात्रेचा मुख्य दिवस आहे। उभ्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांमध्ये आणि बैलगाडा प्रेमींमध्ये आकर्षण आणि अत्यंत लोकप्रिय अशी बैलगाड्याची शर्यत अशा बैलगाड्याच्या घाटामध्ये कोरोनाच्या नंतर आमची 120 कळेच झालेली मळगंगा मातेची यात्रा गेल्या वर्षी आमचा एक तरुण सहकारी उद्योजक विवेक शेठ काकडे जुन्नर सहकारी साखर कारखान्याचे संचालक यांना त्यांनी सगळ्या तरुणांना एकत्रित करून ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊन यात्रेमध्ये चांगल्या प्रकारचा उत्साह आणला। छान अशा प्रकारचं जे नियोजन आहे त्या नियोजनाच्या माध्यमातून याही वर्षी बैलगाड्यांच्या शर्यती अत्यंत आकर्षकपणानं होतात आणि त्यानिमित्ताने आपण सुद्धा मध्या जिल्ह्यामध्ये सगळीकडं वार्तांकन करण्याच्या निमित्तानं रोहित कुलकर्णी आमचे मित्र सगळ्यांच्या बैलांना आणि बैलगाड्यांच्या मालकांना त्या ठिकाणी त्यांच्या नावाला न्याय देण्याचं काम करतात। सगळीच मंडळी पाहुणे मंडळी आमच्या पिंपवंडी गावात येथून आला सगळ्यांचं स्वागत करतो आणि पुन्हा एकदा आमच्या या सगळ्या तरुण सहकार्यांनी यात्रेलाही एक चांगल्या प्रकारचं स्वरूप दिले याबद्दल या सगळ्या तरुणांच्या पाठीवर आमची सगळ्यांची ज्येष्ठ ह्या यात्रेमध्ये थाप आहे। या यात्रेमध्ये जे बैलगाडी धावणार आहे त्यांसाठी बक्षिसाचं कसं नियोजन? बैलगाडा शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक असेल किंबहुना द्वितीय क्रमांक तृतीय क्रमांक आणि चतुर्थ क्रमांकांना भरघोस अशा प्रकारचं बक्षीस या ठिकाणी आहे। त्याच्यामध्ये आमदार यांच्याकडनं गेल्या वर्षी 1 लाख रुपयाचं पारितोषिक तृतीय क्रमांकाला सुद्धा व्यक्तिगत स्वरूपामध्ये सुद्धा माझ्या पिंपवंडी गावच्या गाडा शौकीन तरुण उद्योजकांनी या ठिकाणी काही वाहनं आकर्षक अशा प्रकारचा चषक त्याच्यामध्ये घाटाचा राजा फळीफोड आणि इतरही ज्या काही आकर्षक बक्षीस आहेत त्या बक्षिसांची लयदूड त्या ठिकाणी आमच्या यात्रा कमिटीचे अध्यक्ष आणि बैलगाडा प्रेमी जे काही मंडळी आहेत त्यांच्या सगळ्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन यावर्षी या यात्रेच्या आयोजनामध्ये याचा समावेश राहिलेला आहे। गेले 1 महिना या जुन्नर तालुक्यातील पिंपवंडी घाटाची चर्चा होती आणि त्या घाटाचं नियोजन कशा प्रकारे करण्यात आलं? घाटाचं नियोजन गेल्या वर्षी अवकाळी पावसामध्ये तयार केलेला घाट थोडासा नाही म्हटलं तरी विस्कळीत झालेला होता। आपण म्हणतात त्याप्रमाणे महिन्याभरापासून ही सगळी मंडळी तयारीत आहे। पुन्हा एकदा घाटाची टाकण्याची आणि आधी जरी आपण घाटाच्या या धावपट्टीकडे जर पाहिलं तर शहरानं करून त्याच्यामध्ये आता फार एखाद्याच्या घराचं अंगण किंवा घराचं वरांडा सुद्धा असणार आणि बैलगाडाचे जे काही प्रेमी आहेत त्या सगळ्या मालकांना सुद्धा या धावपट्टी फार काम आवडलेलं आहे आणि डोळ्यात तेल घालून गेले 15 दिवस आमचे बैलगाडा प्रेमी सगळे जे काही कार्यकर्ते आहेत बैलगाडाची आमची जी काही कमिटी आहे गोमन शेठ काकडे असतील प्रकाश शेठ काकडे आमचे वामन आहेत आणि त्यांना आमचे विकी शेठ काकडे या सगळ्या मंडळींनी त्याच्यामध्ये लक्ष घालून या बैलगाडा घाटाची जी धावपट्टी आहे ती अत्यंत मजबूत आणि उत्कृष्ट बनवली आहे। मळगंगे माते की